समारंभ चौकोन ट्रेपेझियम ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंची एकच जोडी समांतर असते त्या चौकोनाला समारंभ चौकोन असे म्हणतात. चौकोन एबीसीडी मध्ये बाजू एबी समांतर बाजू बीसी असेल तर हा चौकोन एबीसीडी काय होईल, समलंब चौकोन होईल. समलंब चौकोनात लगतच्या दोन कोनाच्या जोड्या कशा असतात, पूरक असतात. कोण ए व कोण डी या दोन कोनाची मापांची बेरीज 180° होईल. कोण बी व कोण सी या दोन कोनाच्या मापांची बेरीज किती होईल, 180° होईल. समलंब चौकोनाच्या समांतर नसलेल्या बाजूंची एक जोडी एकरूप असेल तर त्या चौकोनाला समद्विभुज समलंब चौकोन म्हणतात. चौकोन पी क्यू आर एस मध्ये बाजू पी एस एकरूप बाजू क्यू आर आहे तर चौकोन पी क्यू आर एस आकावी समलंब चौकोन होईल. याला इंग्रजीमध्ये आयसोसेलेस ट्रॅपेजियम असे म्हणतात. सराव संचा 5.4 याच्यामध्ये चौकोन आय जे के एल मध्ये बाजू आय जे समांतर बाजू के एल असून कोण आय बरोबर 108° कोण के बरोबर 53° तर कोण जे आणि कोण एल यांची मापे काढा. ह्या ठिकाणी कोण आयचं माप 108° दाखवलेलं आहे, कोण के चं माप 53° आहे. चौकोन आय जे के एल मध्ये आता याचं उत्तर पाहू, रेख आय जे समांतर रेख एल के व रेख आय एल ही काय छेदिका असेल. आय जे समांतर बाजू एल के व रेख आय एल ही काय घेतली, आपण छेदिका घेतली. म्हणून कोण एल अधिक कोण आय बरोबर 180° हे अंतरकोन होतील. या ठिकाणी आपण अंतरकोन कसोटीचा उपयोग केला. म्हणून कोण एल अधिक 108° बरोबर 180° कोण आयचं माप 108 दिलं, मग कोण एल बरोबर काय होईल 180 वजा 108 तर कोण एल बरोबर किती वेळा 72°. रेख आय जे समांतर रेख एल के व रेख जे के ही छेदिका असेल तर कोण जे अधिक कोण के बरोबर 180° या ठिकाणी पुन्हा आपण अंतर्कोन कसोटीचा उपयोग केला. तर कोण जे बरोबर जेचा माप आपल्याला काढायचं आहे तर कोण जे अधिक के चा माप टाकू 53° बरोबर 180° तर कोण जे बरोबर 180° वजा 53° बरोबर या ठिकाणी कोण जे बरोबर किती माप मिळालं आपल्याला 127° या ठिकाणी कोण एलचं माप 72° आणि कोण जेचं माप 127° मिळालं.